नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला आर्क ऑफ द सर्कल बघायचं आहे. काय बघायचं आहे? आर्क ऑफ द सर्कल म्हणजे वर्तुळाचा कंस हे बघायचं आहे. समजा आता ही जी आकृती काढली आहे ही आकृती आपली एक बांगडी आहे. असं समजा ही काय बांगडी आहे आणि ह्या बांगडीला काय केलं मी इथून आणि इथून बरोबर तोडलं म्हणजे कट केलं आणि इथून कट केलं. मग ह्या बांगडीचं किती भाग झालं? दोन भाग झालं. एक वरचा भाग आहे इथून कट केलं आणि इथून काय केलं हे कट केलं. बरोबर आहे, हे कट केलं वरचं इथून कट केलं. मग ह्या बांगडीचे दोन भाग झाले. एक भाग कोणता? आईपासून आणि खालचा हा एक भाग आणि इथून येतो वरचा. असं दोन भाग झाले की एक वरचा आणि एक खालचा. मग हे जे दोन भाग झाले ह्यातला हा जर मोठा घेतला, हा जर पूर्ण एक मोठा भाग घेतला तर ह्या भागाला काय म्हणायचं? हा जो वरचा भाग आहे त्याला म्हणायचं मेजर आर्क. हा मोठा आहे की मेजर मोठा आहे काय झाला मेजर आर्क. आणि हा जो एवढा खालचा छोटासा आहे का त्याला काय म्हणायचं? त्याला म्हणायचं मायनर आर्क. वरचा मोठा आहे त्याला काय म्हणतात? मेजर आणि खालचा जो आहे त्याला काय म्हणतात? मायनर. मग आता आणखी एक समजा असा प्रश्न आला, मी एक सर्कल करतो दुसरा. आता हा एक सर्कल आहे. आता ह्या सर्कल मध्ये काय केलं तर बरोबर आपण मधनच एकदम बरोबर मधनच काय केलं त्या सर्कलचं दोन भाग केलं. इथं काय केलं होतं मी खालच्या बाजूला भाग केला, इथून बरोबर बांगडीला मोठे केले त्यामुळे काय झालं एक मोठा झाला आणि एक छोटा झाला. मग आता काय केलं मी बरोबर इथून मधूनच कट केलं इथून आणि इथून कट केलं. मग आता लहान आणि मोठा पण सांगता येते का आपल्याला? सांगता येते का वरचा लहान आहे खालचा मोठा आहे मग खालचा मोठा आहे वरचा लहान आहे सांगता येते नाही. अशा वेळेला काही सांगायला येत नाही. हे बरोबर सर्कलच्या सेंटर मधून कट झाले ठीक आहे. मग अशा वेळेला ह्यांना काय म्हणायचं तर ह्यांना म्हणायचं सेमी सर्क्युलर आर्क. ह्यांना काय म्हणायचं? सेमी सर्क्युलर आर्क. लक्षात ठेवा काय म्हणतो मी, हा जो वरचा मोठा आहे का ह्याला म्हणायचं मेजर आर्क आणि जो छोटा आहे ह्याला काय म्हणायचं? मायनर आर्क. मेजर आर्क आणि मायनर आर्क. जर बरोबर मधूनच कट झाले असेल तर त्याला काय म्हणायचं? सेमी सर्क्युलर आर्क. बरोबर मधून कट झाला असेल तर सेमी सर्क्युलर आर्क. आणखी एक समजा सेंट्रल अँगल कशाला बघायचं ते एक सांगतो. काय आपल्याला बघायचं आहे? सेंट्रल अँगल. मग समजा या ठिकाणी आपलं सेंटर आहे आणि इथून असे एका सर्कलच्या सेंटरला O लावलेलं. या ठिकाणी A घेतला आणि या ठिकाणी B घेतला. हा जो पॉईंट आहे तिथं A घेतला आणि या ठिकाणी कोणता घेतला? B पॉईंट घेतला. मग हा जो अँगल काय झालाय का अँगल A to B, अँगल A to B हा जो केवढा अँगल आहे दाखवतो. हा जो एवढा अँगल आहे त्या अँगलला काय म्हणायचं तर ह्या अँगलला म्हणायचं सेंट्रल अँगल. हा आहे तो कोणता आहे अँगल? सेंट्रल अँगल. सेंट्रल अँगल. लक्षात आलं? बघा की एक समजा काय शिकवलं. जर आपण बांगडीला बरोबर मधून कट केलं, आता इथून लक्षात ठेवा आणखी एक बघा, इथून न कट करता हा सर्कल होता आपला आणि हा सर्कल. सर्कल जर मी काय केलं इथून कट केलं त्याला, इथून कट केलं. मग हा जो वरचा भाग आहे त्याला आपण नाव देऊ ए बी, इथं नाव देऊ सी, इथं नाव देऊ डी. मग ए सी बी इकडे इथं वरच्या बाजूला आर्क ए सी बी असं जर म्हटलं तर कुठून ए पासून चालू करायचं? सी कुठे आहे? वर आहे. मग इथून हा एवढा हा इकडे एवढा हा आर्क तेवढाच आहे आणि त्याला तुम्ही मेजर करणार बघायला बघा हा लहान आहे म्हणून त्याला काय म्हणायचं? कोणता आर्क आहे हा? मायनर आर्क. काय म्हणतात? मायनर आर्क. आणि दुसरा आर्क ए डी बी. आर्क ए डी बी हा जो आर्क आहे त्याला कसं म्हणणार तुम्ही? मेजर आर्क. मेजर आर्क. 3-4 गोष्टी सांगितल्या जातात आपल्याला. पहिला मेजर आर्क कशाला म्हणायचं, मायनर आर्क कशाला म्हणायचं, नंतर काय सांगितलं सेमी सर्क्युलर आर्क कशाला म्हणायचं आणि त्याच पद्धतीनं सेंट्रल अँगल. जो अँगल ज्या अँगलचा वर्टेक्स आपला हा जो अँगल सुटल्याचा त्या अँगलचा इथला जो वर्टेक्स आहे तो वर्टेक्स जर बरोबर सेंटरवर असेल, सर्कलच्या सेंटरवरती असेल तर आपण त्याला काय म्हणतो? सेंट्रल अँगल. ह्या 4 गोष्टी लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे काय सांगितलं? मेजर आर्क, मायनर आर्क. बघा जर एक आपण सर्कल असा काढला, एक सर्कल काढला. आता ह्या सर्कलमध्ये पण इथून
इथून एवढा असेल तर ह्या वरच्या आर्कला काय म्हणायचं, आपल्याला वरच्या आर्कला म्हणायचं आहे मेजर आर्क. त्याला म्हणायचं मेजर आर्क. इथला जो आर्क आहे ह्याला काय म्हणायचं मायनर आर्क. लहान आहे म्हणून मायनर आर्क. जर बरोबर इथून कट केला आपण ह्या ठिकाणाहून कट केला तर की वरच्या भागाला खालच्या भागाला काय म्हणणार आपण सेमी सर्क्युलर आर्क. आणि जर एखादा अँगल असा असेल तर ह्या अँगलला नाव आहे अँगलला काय म्हणायचं आपण सेंट्रल अँगल. ज्याचा वर्टेक्स बरोबर कुठे असेल सेंटरवरती असेल त्याला काय म्हणायचं सेंट्रल अँगल. आता ह्या माहितीवरूनच काय केलंय आपल्याला प्रॅक्टिस सेट मध्ये गणित विचारले. प्रॅक्टिस सेट 43 बघा चूज द करेक्ट ऑप्शन. पहिला ऑप्शन काय म्हणते चूज द करेक्ट ऑप्शन. आणि त्यामध्ये गणित काय दिलेलं आहे तर गणितामध्ये आपण सांगितलं बघा इफ आर्क AXB if arc AXB and arc AYB are corresponding arcs and measure of arc AXB is equal to 120 degree, then measure of arc AYB is equal to आणि पुढे चौकट विचारलेली आहे. हा प्रश्न एकदम सोपा आहे. बघा एक अंदाजे लहानसं वर्तुळ काढा. समजा मी वर्तुळ आहे असं घेतलं मांडलं वर्तुळ त्याच्यामध्ये इथं आहे A आहे नंतर इथं B घेऊया इकडं आपण X घेऊया आणि इकडं Y घेऊया. मला सांगा पूर्ण जो सर्कल असतो ह्या पूर्ण सर्कलचं माप किती असतं तर 360 डिग्री असतं. किती असतं 360 डिग्री. पूर्ण सर्कलचं माप किती असतं 360 डिग्री. मग क्वेश्चनमध्ये काय म्हणले इफ आर्क AXB and arc AYB are corresponding arc. हे दोन कसे corresponding arc आहेत. AXB and AYB are corresponding arc म्हणजे चिटकून असणार आहे की AXB एवढा होता AXB आणि AYB एवढा होता. मग हे जर आर्क असतील आणि AXB चं माप म्हणजे हे एवढं जे माप आहे AXB चं माप एवढं की ते 120 आहे तर AYB चं माप किती असेल. मग AYB चं माप करण्यासाठी पूर्ण जर किती असतं आपल्या पूर्ण वर्तुळाचं माप 360 असतं आणि AXB चं माप किती आहे 120. मग ह्यात मोजून वजा किती लिहितं 0 ह्या ठिकाणी 4 आणि ह्या ठिकाणी 2. मग ह्याचं माप किती असणार आहे 240. किती असेल त्याचं माप आहे 240. आकृती काढताना आता ही माप देताना मी अंदाजे दिली होती पण आता या आकृती मागाशी आपलं माप चुकलेलं आहे. ह्यासाठी काय करू आपण एक सर्कल काढूया. मी एक सर्कल काढतो बघा. आता आपल्याला बरोबर नाव देता येते ते बघा कसं द्यायचं आता त्याला नाव देताना आकृती काढली चालते. बघा अँगल A घेतला या ठिकाणी आपण X घेतला आणि या ठिकाणी काय घेतला B बरोबर AXB आणि या ठिकाणी काय घेतला Y पॉईंट घेतला. A पॉईंट घेतला X पॉईंट घेतला B पॉईंट घेतला आणि Y पॉईंट घेतला. मग AXB जो आहे AXB ह्या AXB चं माप किती दिले 120. हे बघा हे जे एवढं आहे ना हे एवढ्याचं माप किती दिले 120 दिले आणि AYB चं माप विचारलंय आपल्याला. मग AYB चं माप आपण असं काढलं तरी चालते 360 अंशातून किती घालवायचं 120 अंशामध्ये किती झाले 240. म्हणून AYB चं माप किती आलं तर 240 अंश. किती आलं 240 अंश आलं. मग त्यामध्ये ऑप्शन आहे का बघूया आपण. त्यामध्ये ऑप्शन आहे कोणता ऑप्शन आहे तिसरा ऑप्शन. याच्यामध्ये काय तर तिसरा ऑप्शन आहे तो बरोबर येतो. आता त्यातलाच प्रॅक्टिस 43 मध्ये दुसरा प्रश्न बघा. सम आर्क्स are shown in the circle with center O. सर्कलचं सेंटर काय दिले O दिले. राईट द नेम ऑफ मायनर आर्क मेजर आर्क आणि सेमीसर्क्युलर आर्क. मग अशा केल्या पद्धतीनं जो लहान आर्क असतो त्याला मायनर आर्क म्हणायचा. लहान आर्क कोणता आहे त्यातला तर QXP किंवा PXQ हा मायनर आर्क आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बघा. त्यातलं पहिलं मायनर आर्क डॅश करून असं लिहू आपण आर्क QXP. त्यातला दुसरा काय म्हणतात की काय आहे मेजर आर्क. मेजर आर्क कोणता आहे तर मोठा आर्क QYP. खरंच असं लिहायचं मेजर आर्क बरोबर QYP. आणि सेमीसर्क्युलर आर्क कोणता तर QYR सर्कलच्या बरोबर सेंटर मधून QYR आणि QPR.
मग ह्या पद्धतीने 2 प्रश्न काय करायचे, तुम्ही जे पहिले 2 प्रश्न सोडवायचे आहे आणि मला नंबरवरती फोटो टाकवायचा आहे. तिसरा प्रश्न सोडवण्याची काही गरज नाही, फक्त पहिले 2 प्रश्न. त्यातला पहिला प्रश्न सोडवून दाखवलेला आहे, दुसरा प्रश्न ह्या पद्धतीने सोडवायचा आहे. त्याचे डेफिनेशन तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके.